Hello students, next part of our course is organic manures and their classification. Organic manures त्याला आपण मराठीमध्ये सेंद्रिय खतं किंवा भरखतं असं म्हणतो, बरोबर. भरखताचं काय महत्त्व आहे किंवा त्याचं क्लासिफिकेशन काय आहे, दॅट इज टुडेज लेक्चर. Organic manures, how we define it? Definition of organic manures: these are the organic materials which are usually prepared used from animal and plant waste. Organic materials which are used from animal or plant waste, they are added in the soil to improve the physical condition of soil. फिजिकल कंडिशन ऑफ द सॉईल म्हणजे काय, जमिनीची भौतिक जडणघडण होण्याकरता आपण जे जमिनीमध्ये ऑर्गॅनिक मटेरियल्स टाकतो त्याला आपण म्हणूया की भरखतं. भौतिक जडणघडण म्हणजेच काय, टू इम्प्रूव्ह द एरिएशन ऑफ द सॉईल, टू इम्प्रूव्ह द वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी, दॅट इज WHC ऑफ द सॉईल, सॉईल स्ट्रक्चर एटसेट्रा. दिस इज फिजिकल कंडिशन ऑफ द सॉईल. आणि दुसरा उद्देश काय, टू ॲड द न्यूट्रिएंट्स इन द सॉईल इन स्मॉलर क्वांटिटीज ऑर स्मॉलर प्रोपोर्शन. थोड्या प्रमाणामध्ये आपण जमिनीमध्ये अन्नद्रव्य पण घालू शकतो आपण जर भरखतं घातली तर. ऑल द न्यूट्रिएंट्स, मायक्रोन्यूट्रिएंट्स, मॅक्रोन्यूट्रिएंट्स, ऑल टाइप्स ऑफ न्यूट्रिएंट्स आर ॲडेड बाय युझिंग द ऑर्गॅनिक मॅन्युअर्स. सो दिस इज द डेफिनेशन ऑफ ऑर्गॅनिक मॅन्युअर्स. Classification of organic manures: we can classify organic manures as bulky and concentrated organic manures. bulky म्हणजे काय, जास्त प्रमाणामध्ये, बरोबर. bulky means in more quantity and concentrated म्हणजे काय, थोड्याशा कमी प्रमाणामध्ये. so bulky means large quantities, concentrated means appreciable amount. appreciable means बऱ्यापैकी जास्त. so how we classify bulky organic manures? FYM, that is a farmyard manure, compost, night soil, sludge and sewage, sheep and goat manure, poultry manure, pig manure. First is FYM, farmyard manure. The manure which is prepared near the animal shed, well decomposed, well rotten, this is called as farmyard manure. म्हणजे जनावरांच्या शेडच्या बाजूला आपण जे बनवतो त्याला आपण शेणखत असं म्हणतो, त्याला आपण FYM. so here we use raw materials like animal dung, urine, litter म्हणजे काय, वेस्टेज, litter, bedding material of the animals, unconsumed fodder, जो चारा जनावरांकडून खाल्ला जात नाही. म्हणजे जे काय शेडमध्ये आपल्याला वेस्टेज दिसतंय, ॲनिमल अँड प्लांट वेस्ट, दॅट इज वी आर युझिंग ॲज अ रॉ मटेरियल फॉर प्रिपरेशन ऑफ फार्म यार्ड मॅन्युअर. कंपोस्ट वी क्लासिफाय इन टू टू, दॅट इज अ अर्बन कंपोस्ट अँड रुरल कंपोस्ट, बरोबर. अर्बन कंपोस्टमध्ये काय तर शहर गावामध्ये जे काही आपल्याला वेस्ट दिसतं त्यापासून आपण काय करतो, कंपोस्ट बनवतो. म्हणजे म्युन्सिपाल्टी काय करते, जे काही वेस्टेज आहे ते एकत्र घेते आणि त्यापासून काय करते, ते खत बनवते, त्याला काय, कंपोस्ट असं म्हणतात. किचन वेस्ट आहे, डस्टबिन वेस्ट आहे, स्ट्रीट वेस्ट आहे, म्युन्सिपल वेस्ट आहे, ऑल दिस इंडस्ट्रियल वेस्ट, ऑल दिस वेस्ट वी आर युझिंग फॉर मेकिंग कंपोस्ट. अर्बन कंपोस्ट. रुरल कंपोस्ट म्हणजे काय, खेडेगावमध्ये जो काही वेस्टेज आहे ते आपण काय करायचं, एकत्र करायचं आणि त्यापासून खत बनवायचं. उदाहरणार्थ समजा ऊसाची पाचट राहिलेली आहे, शुगर केन ट्रॅश, किंवा अजून कुठल्याही पिकाचं काही अवशेष शिल्लक आहे, ऑल द रेसिड्यूज ऑफ द प्लॅन्ट वी आर युझिंग फॉर मेकिंग कंपोस्ट. सो वेल डिकम्पोज्ड, वेल रॉटन animal and plant residue is known as compost. animal and well rotten म्हणजे बऱ्यापैकी कुजलेलं, चांगलं कुजलेलं, animal and plant wastage or animal and plant residue is called as compost. नेक्स्ट इज अ नाईट सॉईल. नाईट सॉईल म्हणजे काय,
This is a compost or manure which is prepared from human excreta. Compost which is prepared from human excreta is called as night soil. Sewage. ओके, सीवेज म्हणजे काय? म्युन्सिपल वेस्ट. म्युन्सिपल वेस्टपासून जे आपण खत बनवतो त्याला काय म्हणायचं? सीवेज. पण त्यातलं लिक्विड पोर्शन ऑफ म्युन्सिपल वेस्ट इज कॉल्ड ॲज सीवेज अँड सॉलिड पोर्शन ऑफ म्युन्सिपल वेस्ट इज कॉल्ड ॲज स्लज. sheep and goat manure, poultry manure, pig manure. These are the examples of bulky organic manure. Then green manure. ग्रीन मॅन्युरिंग त्याला आपण मराठीमध्ये काय म्हणतो? हिरवळीची खते. बरोबर. हिरवळीची खते म्हणजे काय? जे खत आपण काय करतो त्याच ठिकाणी पीक वाढवतो आणि तेच पीक जमिनीमध्ये काढतो, त्याला काय म्हणायचं? ग्रीन मॅन्युरिंग. त्यामध्ये परत दोन प्रकार आहेत, इन सितू ग्रीन मॅन्युरिंग अँड एक्स सितू ग्रीन मॅन्युरिंग. इन सितू म्हणजे काय? त्या ठिकाणी वाढवायचं आणि त्याच ठिकाणी गाडायचं, त्याला काय म्हणायचं? इन सितू. एक्स सितू म्हणजे काय? सितू म्हणजे सॉईल. बरोबर. इन सितू म्हणजे तिथंच वाढवायचं आणि तिथंच त्याच जमिनीत गाडायचं. आणि एक्स सितू म्हणजे काय? बाहेरून कुठून तरी आणायचं आणि त्या जमिनीमध्ये गाडायचं, त्याला म्हणायचं एक्स सितू. सो इन सितू क्रॉप्स आर डेंचा, सनहेम, ताग. डेंचा, काउपी म्हणजे चवळी, बरसीम. ऑल दीज आर इन सितू मॅन्युरिंग, ग्रीन मॅन्युरिंग क्रॉप्स. एक्स सितू म्हणजे बाहेरून घ्यायचे. पोंगॅमिया. बरोबर. म्हणजे करंज. पोंगॅमिया म्हणजे काय? करंज. करंजीच्या झाडाचा पाला असेल किंवा नीमचा पाला असेल. ग्लेरिसेडिया. बरोबर. ग्लेरिसेडिया कोकणामध्ये वापरतात, त्याला मराठीमध्ये आपण गिरीपुष्पचा पाला म्हणतो. तर हे ग्लेरिसेडिया. तर हे काय करायचा? पाला कापून आणायचा आणि तो जमिनीमध्ये गाडायचा. ट्रॅक्टरनी किंवा बैलाने आपण जमिनीमध्ये नांगरून गाडून टाकायचा. अशा पद्धतीनं आपण त्याला काय म्हणतो? एक्स सितू ग्रीन मॅन्युरिंग. त्यानंतर आहे कॉन्सन्ट्रेटेड ऑर्गॅनिक मॅन्युअर्स. तर ऑर्गॅनिक मॅन्युअर्स विच आर ॲडेड इन द सॉईल इन ॲप्रिशिएबल अमाऊंट्स टू सप्लाय ऑर्गॅनिक मॅटर अँड न्यूट्रियंट्स. दिस इज कॉल्ड ॲज कॉन्सन्ट्रेटेड ऑर्गॅनिक मॅन्युअर्स. त्यामध्ये प्लांट ओरिजिन आणि ॲनिमल ओरिजिन. तर प्लांट ओरिजिनमध्ये काय येतं? तर बऱ्यापैकी ऑइल केक्स त्याला आपण पेंड असं म्हणतो, पेंडी ऑइल केक्स. तर त्यामध्ये इडिबल ऑइल केक्स अँड नॉन इडिबल ऑइल केक्स. इडिबल म्हणजे खाण्यास योग्य, नॉन इडिबल म्हणजे खाण्यास अयोग्य. इडिबलमध्ये काय? ग्राउंडनट, सनफ्लावर, सॅफफ्लावर, सोयाबीन, सिसॅमम. इडिबल ऑइल केक्स. नॉन इडिबल ऑइल केक्स, पोंगॅमिया, मगाशीच तुम्हाला सांगितलं, करंज, नीम, कॅस्टर, लिनसीड, मस्टर्ड, महुआ. ऑल दीज आर नॉन इडिबल ऑइल केक्स. कॉटन, नॉन इडिबल ऑइल केक्स. ॲनिमल ओरिजिनमध्ये काय? जनावरांपासून आपण जे खत बनवू शकतो ते. मीट और बोन मिल म्हणजे जनावरांचा आपण ज्या ठिकाणी कत्तलखान्यामध्ये जे काही राहतं, हाडांचा चुरा असेल तर हाडांच्या चुऱ्यापासून आपण खत बनवू शकतो. फिश मिल तसंच. मेलेले काही किंवा फिश म्हणजे फिश मार्केटमध्ये जे काही वेस्टेज असतं त्यापासून आपण ते खत बनवतो. बोन मिल आणि ब्लड मिल म्हणजे जे काही स्लॉटर हाऊसमध्ये, कत्तलखान्यामध्ये जे रक्त सांडलेलं असतं त्या रक्तापासून आपण खत बनवतो, त्याला काय म्हणायचं? ब्लड मिल. सो बोन मिल विच इज हाय इन फॉस्फरस, साधारणतः 10% फॉस्फरस असतो. ब्लड मिलमध्ये साधारणतः 15 ते 20% नायट्रोजन असतो, त्यामध्ये नायट्रोजन जास्त असतो. ठीक आहे. सो दिस इज अ क्लासिफिकेशन ऑफ ऑर्गॅनिक मॅन्युअर्स. आता आपण 1 by 1 डेफिनेशन बघू. ऑर्गॅनिक मॅन्युअर्समध्ये पहिल्यांदा आहे बल्की ऑर्गॅनिक मॅन्युअर्स. How we define bulky organic manures? Organic manures added in the soil to supply organic matter in more quantities and nutrients in smaller quantities is called as bulky organic manures. Simple. Example तुम्हाला मगाशी सांगितलेले आहेत. So organic manures added in the soil to supply organic matter in more quantities and nutrients in small quantities. This is called as bulky organic manures. आता काही उदाहरण आहेत. FYM
ओके. FYM व्हर्मी कंपोस्ट म्हणजे गांडूळ खत. बघा FYM मध्ये किती नायट्रोजन आहे? 0.52 नायट्रोजन, 0.33 फॉस्फरस अँड 0.38 पोटॅशियम. वर्मी कंपोस्टमध्ये किती आहे? जवळपास तेवढाच आहे, 0.55, 0.19, 1.75. NPK. प्रेसमडमध्ये प्रेसमड आपण सहसा ऊसाच्या पाचटीपासून बनवतो. प्रेसमड 0.85, 1.15, 1.74 म्हणजे याच्यामध्ये बऱ्यापैकी जास्त NPK आहे. सिवेज अँड स्लज, बरोबर, सिवेज आणि स्लज 3%, 2% अँड 1%. पोल्ट्री मॅन्युअरमध्ये NPK जास्त आहे, नायट्रोजन 1% आहे, फॉस्फरस. ग्रीन मॅन्युअर्स, हिरवळीची खते. सो दिस कॅन बी डिफाइंड ॲज practice of plowing or turning into the soil undecomposed plant green tissues for the purpose of improving the soil physical and chemical and biological conditions. This is called as green manures. हिरवळीचे खते आपण जमिनीमध्ये घालतो. कसे काय घालतो? प्रॅक्टिस ऑफ प्लोविंग म्हणजे नांगरणी करतो, किंवा टर्निंग इन टू द सॉइल अनडिकम्पोज्ड ग्रीन प्लांट टिश्यू, बरोबर. म्हणजे जेव्हा तुमचा ताग हा फ्लावरिंगला येतो, त्याला फुलकळी जेव्हा येते तेव्हा आपण तो कट करतो आणि जमिनीमध्ये गाडतो, फॉर पर्पज ऑफ इम्प्रूव्हिंग द सॉइल फिजिकल, केमिकल अँड बायोलॉजिकल कंडिशन्स. फिजिकल, भौतिक बदल जमिनीमधले, केमिकल आणि बायोलॉजिकल चेंजेस होण्यासाठी आपण ते जमिनीमध्ये घालतो. दिस इज कॉल्ड ॲज ग्रीन मॅन्युअर्स. आता क्लासिफिकेशन ऑफ ग्रीन मॅन्युअर्स: इन सितू अँड एक्स सितू. इन सितू म्हणजे काय? प्लांट्स आर कल्टिवेटेड इन द फील्ड अँड बरीड इन द सेम फील्ड. त्याच ठिकाणी वाढवायचं आणि त्याच ठिकाणी गाडायचं. टर्निंग इन टू द सॉइल ग्रीन लिव्ज अँड टेंडर ग्रीन ट्विग्स कलेक्टेड फ्रॉम द फील्ड. बाहेरून आपण काय करायचं? फुलं किंवा पानं आणायची आणि ते जमिनीमध्ये गाडायचं. त्याला काय म्हणायचं? एक्स सितू. मगाशी तुम्हाला एक्झाम्पल सांगितले इन सितूचे आहेत. सनहेम ग्लेरिसेडिया, सनहेम डेंचा एक्स सितूमध्ये आहे. नीम, त्यानंतर ग्लेरिसिडिया, ओके, करंज, दीज आर द एक्झाम्पल्स ऑफ इन एक्स सितू ग्रीन मॅन्युअर्स. सस्बॅनिया रोस्टॅटा, बरोबर, म्हणजे तुमचा कुठला? डेंचा. क्लोटोरॅलेज्युसिया म्हणजे कुठला? सनहेम. ओके. विग्नॅसिनेन्सिस म्हणजे काउपी, क्लेरिसिडिया, पोंगॅमिया म्हणजेच करंज. हे प्रत्येक एक्झाम्पल इथं आपण दिलेले आहेत. ठीक आहे. ॲडव्हान्टेजेस ऑफ ग्रीन मॅन्युरिंग. ग्रीन मॅन्युरिंग इन्क्रीजेस they add organic matter in the soil and increases the physical biological condition of the soil. They stimulate the activity of soil microorganisms. The green manuring help for returning different plant nutrient in the soil surface and also to the subsoil surface. Nutrient जमिनीमध्ये ॲड करतं. Increases the permeability and infiltration capacity of the soil and it reduces the runoff losses and erosion losses. Runoff आणि erosion ह्यातनं फार कमी प्रमाणामध्ये होतो. डिसएडव्हान्टेजेस काय बघा ग्रीन मॅन्युरिंगचे. ग्रीन मॅन्युअर्स when they are added in the soil they cost more. म्हणजे तुम्ही जर हिरवळीचं खत आपण कशा करता हिरवळीचं खत करतो? तर जमिनीमध्ये अन्नद्रव्याचं प्रमाण वाढावं म्हणून, बरोबर. पण त्यानं जर तुमचा खर्च वाढणार असेल, तुमच्या रासायनिक खतांपेक्षा खर्च वाढतो, हा त्याचा काय डिसएडव्हान्टेज आहे. सो द ग्रोईंग ऑफ ग्रीन मॅन्युरिंग, द कॉस्ट ऑफ ग्रोईंग ग्रीन मॅन्युरिंग क्रॉप्स इज मोर दॅन द फर्टिलायझर्स. सो इट माइट नॉट बी इकॉनॉमिकल, बरोबर. डिसीजेस अँड इन्सेक्ट्स मे ऑकर. त्यानं काय होतं की आपण जेव्हा हे हिरवळीचं खत घेतो त्यामुळं काय होतं, काही रोग, काही किडी येतात आणि ते पुढच्या पिकाला प्रादुर्भाव करू शकतात. सो these are the disadvantages of green manuring crop. So this is the classification of organic manures. Okay, thank you.